वडील आहेत आणि वडील नाही आहेत ह्याच्यामध्ये पुरुष बदलतो अख्खा. माझ्या घरी 50 लोक होती, मी इथून रिक्षावरती पोट भरत होतो 50 लोकांचं. तू नाही कमवत समाज त्याला वाईट नजरेनं बघणार ना, की कामाचा काजचा असं बोलतात. म्हणजे अगदी चंद्रावर पोचायचा विचार केला तरी मेक शुअर करा की महिन्याचे 30,000 रुपये मिळत आहेत, मग चंद्रावर पण चालेल आम्हाला. तुलाच हे करायचं आहे. जेव्हा तुलाच ही गोष्ट येते ना, तेव्हा इथलं प्रेशर खूप जास्त बिल्ड व्हायला लागतं. माझं नाव सारंग साठे. अनिश सदाशिव कुंकळेकर. शिवाजी गोविंद कोळेकर. माझं नाव अमित रेखी. अमेय रवींद्र कदम. माझं नाव मंगेश. आकाश सुधीर शिर्के. कौशल पेडणेकर. मी तेजस देसाई. ग्रॅज्युएशनच्या फायनल इयरला मी फेल झालो होतो आणि तो फेलियर माझ्या आयुष्यातला पहिला फेलियर होता. असं वाटलं की मेंटली मी खूप डिस्टर्ब झालो आहे. खूप मोठा इन्सिडेंट घडला माझ्या आयुष्यात. तो म्हणजे मी 7वीत असताना माझी आई मला सोडून गेली. तेव्हा वय ते नव्हतंच की मी हे रिअलाईज करू शकेन की आता काय करायचंय. हे विचार करण्याची ताकद सुद्धा तेव्हा नव्हती. 2022 मध्ये कॉलेज संपलं आणि सगळं झालं. नंतर मला एक बरा सिनेमा म्हणजे इंडिपेंडेंट फिल्म होती, इंडी फिल्म होती जी मी करत होतो आणि 4 महिने शूट केल्यानंतर अचानक एक 5व्या दिवशी कळलं की अरे ती फिल्म बंद पडते कारण प्रोड्युसरकडे उद्याच्या दिवसाच्या शूटचेच पैसे नाही आहेत. 1 वर्ष पैसे न कमवता घर चालवायचं काय असेल, म्हणजे की आपल्याला 1 वर्ष कंपनी चालवायची आहे विदाऊट एनी इकॉनॉमिक सपोर्ट फ्रॉम एनीवन. तर तेव्हाच माझे वडीलही गेले. वडील आहेत आणि वडील नाही आहेत ह्याच्यामध्ये पुरुष बदलतो अख्खा. ह्या बाजूचा वेगळा असतो आणि त्या बाजूचा वेगळा असतो. त्यावेळेस मी डायरेक्ट ऑटोच चालवायला लागलो. तेव्हाच 3.5 रुपये मीटर होता. माझ्या घरी 50 लोक होती, मी इथून रिक्षावरती पोट भरत होतो 50 लोकांचं. पण ते आपल्याला बाकीचं काही दिसत नव्हतं. जगात काय चाललं हे नव्हतं दिसत. आपलं फक्त परिवार, आपल्या संध्याकाळची अर्धी चौकण त्यांना भेटली पाहिजे. तर मी एवढा डिस्टर्ब होतो की 8 महिने 10 महिने मी डिप्रेशनमध्ये होतो लिटरली. मग घरच्यांनी मला इथून शिफ्ट केलं गावी आणि जर मी गावी गेलो नसतो तर मे बी काही झालं असतं. तेव्हा मी कोणाकडे रडू हा मुळात प्रश्न होता. माझ्या बापाकडे जाऊन रडलो तर माझ्या वडिलांना माझ्यापेक्षाही मोठं दुःख माझ्या वडिलांवर आलंय. तर त्यांचं काय होईल. होप आहे मी घराचं की हा तूच केलं पाहिजे. तू वाईट केलंस तरी तुझ्यावरतीच आहे ते, चांगलं केलंस तरी तुझा तू आहेस. तर मग ते डिप्रेशन येतं माणसाला कामाचं वगैरे की घराचा फॅमिलीचा. पुरुष म्हणून खांदे गाळून नाही चालत. आता सगळं फॅमिली सांभाळायचे म्हणलं तर पुरुषाचं मन वेगळंच राहणार ना. मागं परिवार असतो ना सांभाळायला. Men are expected to do more. हो, कारण असं असतं की रिस्पॉन्सिबिलिटीज असतात. कारण अल्टिमेट गोल हा असतो की ठीक आहे तुला तुझ्या आवडीचा करायचं कर, पण घर चाललं पाहिजे, पैसे आले पाहिजेत. हे 18 ओलांडलं की तुमचं लग्नाचं वर्ष झालं. मुलींच्या बाबतीत कदाचित जसं एक स्टेटमेंट असू शकतं, असं मुलांचं असू शकतं की 18 वर्ष ओलांडली की चला मुलांचं काम करण्याचं वय झालं. म्हणजे अगदी चंद्रावर पोचायचा विचार केला तरी मेक शुअर करा की महिन्याचे 30,000 रुपये मिळत आहेत, मग चंद्रावर पण चालेल आम्हाला. तुलाच हे करायचंय. तू करणार नाहीस तर कोण करणार आहे. तुझ्या अंगावर सगळ्या गोष्टी आहेत. तुलाच हे करायचं आहे. जेव्हा तुलाच ही गोष्ट येते ना, तेव्हा इथलं प्रेशर खूप जास्त बिल्ड व्हायला लागतं. आय डोंट नो की काय डिप्रेशन असतं, पण ऑफकोर्स लोनलीनेस हा तर आपल्याला म्हणजे दिवसातनं कधी फील होऊ शकतो. हो, मला लॉस्ट फील होतं. कारण ते असतं की अरे यार नाही जमलं यार, हे मी का नाही करू शकत या वयात, किंवा मी हे आधी केलं असतं तर आज लाईफ वेगळी असती. तर ते होतं. तर जोक असला ना तरी की ते असतं बघा, गाडी बंद पडली मुलीची की 4 मुलं धक्का मारायला येतात आणि जर का मुलाची गाडी बंद पडली तर आपाप. मी काल एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये एक माणूस सीट बेल्ट खांद्याला बाहेर काढून खांद्याला अडकून स्वतःच्या गाडीला धक्का कसा द्यायचा, म्हणजे स्वतःच आपण ह्याच्यावर ओढू शकतो असं दाखवतात. आणि मी ते बघत होतो आणि मी पण विचार करत होतो, हो माझी गाडी बंद पडल्यावर मला धक्का मारायला लागणार आहे. तुम्ही बंद पडलात की सगळं बंद पडतं. पण शेवटी अपेक्षा काय आहेत समाजाच्या, तर त्या पुरुषाकडनं. पुरुषांना जास्त हे असतं ना, जास्त त्रास असतो पुरुषांना असं मला वाटतं. म्हणजे मेहनत म्हणजे कुठून पण म्हणजे काम करून त्यांना घरी आणावं लागतं. असं जास्त मग लेडीजला आपण हे नाही करू शकत का तुम्ही जा, पुरुषाला करायला गरजेचं असतं. आता त्यांनी कमवायला पाहिजे, बट आता तू नाही कमवत समाज त्याला वाईट नजरेनं बघणार ना, की कामाचा काजचा असं बोलतात. जी दुखरी बाजू आहे कुठल्याही पुरुषाची, ती समजून घेण्यासाठी जी व्यक्ती हवी असते ती यायला फार उशीर लागतो. कधी कधी येतही नाही काही काहींच्या आयुष्यामध्ये.
अजूनही माझे बरेचसे मित्र आत्ता हा व्हिडिओ बघतील तेव्हाही ते मला मेसेज करतील का वगैरे असे ह्या टाईपचे अत्यंत रॉंग गोष्टी बोलणार ते मला, हे मला माहिती आहे. मित्रांसोबत जेव्हा पण असो, मला असं असतं की ते मला रुईन नसतं करायचं, मग मी त्या गोष्टी बोलत नाही की ओके हाँ हे झालं भाई, ते झालं भाई. कि तू भी कुछ डील कर रहा है, मैं भी कुछ डील कर रहा हूँ, मेरे बाजू में बैठा वो भी कुछ डील कर रहा है, तो छोड़, अपन अपना अपना डील कर लेंगे, अभी साथ में बैठो थोड़ा चिल कर लेते हैं, थोड़ा वो सब भूल के अपन अपने झोन में आ जाते हैं. असं अडचणीत पुरुष मित्रासारखा मित्र नाही. वेन एव्हर आय नीड हिम हिज अराउंड, बट इफ आय एम क्राईंग हिल मेक अ जोक अबाउट इट. आमच्या घरात मेंटल हेल्थबद्दल थोडासा एक अवेअरनेस आला माझ्या आजोबांच्या प्रकृतीमुळे. ही वॉज नॉट मेंटली स्टेबल आणि मी खूप लहानपणापासून घरामध्ये मेंटल हेल्थ स्टेबिलिटी बघितली. की मेंटल हेल्थ जी आहे या सगळ्या कारणांमुळे, जबाबदारीच्या ओझ्यांमुळे, सामाजिक प्रेशर्समुळे जी बिल्ड होते इथे, ती एका सर्टन पॉईंटला ती बस्ट होते आणि त्यातून अनेक प्रकारच्या गोष्टी घडतात. आरामनगरमध्ये जे लोक ऑडिशनसाठी येतात आणि त्यांना कामं नाही भेटत, मग त्यांना राहण्याची सोय नसते, मग ते डिप्रेशनमध्ये, मग ते जास्त करून ते ड्रिंक वगैरे करतात. म्हणजे आय हॅव एक्स्ट्रीम अँगर इश्यूज. तर ते मग जेव्हा एक्स्ट्रीम एकटं वाटत असतं, असं वाटत असं ही फक्त माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि बाकी कोणीही हातपाय गाळलेले चालणार आहेत आणि मी नाही गाळलेले चालणार आहेत, तर तेव्हा राग सगळ्यात येतो. मी सुद्धा कधीतरी एकटेपणात झोपताना रडत असतो, उशी तोंडावरती घेऊन. अनेक गोष्टी आठवत असतात. पुढे काय करायचं आहे, आत्ता आपण काय आहोत, या सगळ्या गोष्टींची जाणीव जेव्हा होते, जबाबदारीची जाणीव जेव्हा होते, तेव्हा बाहेर समाजासाठी हसरा असलेला चेहरा कधी रात्रीच्या एकांतामध्ये रडका होतो हे मलाही कळत नाही आणि आजूबाजूला अगदी शेजारी झोपलेल्याला पण कधी कळत नाही. सो आहे हाच पुरुष आहे आणि हेच पुरुषत्व आहे मला असं वाटतं. आणि माझं तर स्पष्ट मत आहे की कोणीतरी हवा की ज्याच्याशी आपण पूर्णपणे मुक्त होऊ शकतो, बोलू शकतो. संगत करावा चांगल्याची, सुसंगती सुजन वाक्य कानी पडो. मग संगत चांगली पाहिजे. थँक्यू. बेस्ट. पगली, माय गॉड. अरे अरे वा वा वा, सनफ्लावर. थँक्यू. मला 2 जनरेशनला 2 मेसेजेस द्यायचे आहेत. एक यंगर जनरेशन आहे, त्यांना सांगायचं की मेंटल हेल्थ अवेअरनेस अत्यंत महत्त्वाचा, पण तुमचं मेंटल हेल्थ जे प्रॉब्लेम्स आहेत ते कुरवाळू नका. आणि जे ओल्डर जनरेशनची लोक आहेत माझ्या आधीच्या, त्यांना हा मेसेज आहे की मेंटल हेल्थ अवेअरनेस, मेंटल हेल्थकडे दुर्लक्ष करणं ही तितकंच घातक आहे जितकं कुरवाळणं. सो त्याच्याबद्दल अवेअर राहा आणि त्याच्यावर काम करा. आणि त्यांनी मनात नाही ठेवलं पाहिजे. त्याच्या अंतरी काय आहे हे आपल्याला थोडं माहिती आहे. आपल्या अंतरी आत्मा आहे हे आपण सांगू शकतो. देव कुठं आहे? आपल्यात देव आहे. देव शोधायची गरज नाही. तुम्ही गेले का केदारनाथ, बद्रीनाथ, देव नाही तिथे. तिथं पाषाण आहे. देव माणसात आहे. आत्मा हा आपला परमेश्वर आहे. जोपर्यंत आपण आहे हेच परमेश्वर. हाय कौशल, खूप छान चाललं आता सगळं आणि अजून छान होणार आहे. तर सीक द पॉझिटिव्ह आणि चांगलं करत राहा. हाय अमित, खूप विचार करतोस आयुष्यात. जरा ओव्हर थिंकिंग कमी कर. सगळं सॉर्टेड आहे आयुष्य, काय टेन्शन नको घेऊस. छान काम करतोयस, मस्त काम करतोयस, असाच राहा हसत. हाय सारंग, तू आयुष्यात बऱ्यापैकी गोष्टी, अनेक गोष्टी अचीव केलेल्या ज्या आहेत ते कधी तुझ्या स्वप्नातही नव्हत्या आणि खूप कमी लोकांना हे मिळतं करायला, की जग फिरायला मिळतं आहे, वेगवेगळी पात्र करायला मिळत आहेत, लोकांचं प्रेम मिळतं आहे, स्टेजवर गेल्यावर टाळ्या मिळत आहेत. हे खूप कमी लोकांना मिळतं. तर त्याच्याबद्दल आधी समाधानी राहा आणि तुझ्या ज्या स्वतःकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या तू पूर्ण केल्या नाहीत तर स्वतःला दोष देऊ नकोस. हॅलो आकाश, आय एम व्हेरी प्राऊड ऑफ की तू जिथे आहेस तिथे उत्तम आहेस आणि तू करतोयस ते स्लो स्टडी कासवासारखं चालतोयस, तर ते उत्तम आहे. असं काही पळायची गरज नाही आहे, आपल्याला काही रॅट रेसमध्ये जायचं नाही आहे. हाय तेजस, मला असं म्हणायचं की तू जे आता करतोयस, तू जितकी मेहनत करतोयस ती प्लीज करत राहा. गिव्ह अप करू नको आणि जर तुला वेंट आउट व्हायचं असेल तर
रडण्यापेक्षा मला असं वाटतं की कोणाशी जर कधी बोललास तर एकदा ट्राय कर. सो हाय अमेय, तू ज्या पण इमोशन्समधनं जातोयस, आयदर ते एक्सायटेड असतील, हॅपीनेस असेल, सॅड असेल, राग असेल, काही असेल, एकच गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं टेम्पररी आहे. पुढचा काळ वेगळा आहे, पुढचा दिवस वेगळा आहे, पुढचा क्षण वेगळा आहे. त्या क्षणाला तू कसं रिॲक्ट करतो ह्याच्यात सगळं आहे. त्यामुळे चिल, लाईफ आहे, मजा कर. हाय मंगेश, आयुष्यामध्ये माणूस फक्त म्हणजे आपलं खचून न राहायचं, कष्ट करत राहायचं, मेहनत करत राहायचं, यश आपल्याला भेटत राहणार. फक्त खचून राहायचं आणि डोकं शांत ठेवायचं. हां बाबांनो, ऐका, वडीलधाऱ्या माणसांचा अनुभव घ्या, त्यांना विचारा आणि विचारून आपलं मन मोकळं करून कामधंद्याला लागा, कुठं काम करा, जॉब करा, काही नोकरी वाटेल ते तसं करा, पण व्यसनाच्या आहारी जाऊ नका.